आज मी एकदम खमंग अशी रेसिपी बनवते भोपळ्याच्या फुलांपासून. आज बागेमध्ये भरपूर अशी भोपळ्याची फुलं फुललेली आहेत आणि भोपळ्याच्या फुलांपासून भाजी तर बनवलीच जाते, पण आजची रेसिपी थोडीशी वेगळी आहे. मुख्य म्हणजे भोपळ्याची फुलं जी असतात त्यांच्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये असतं. भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियमची मात्रा असते. ह्या फुलामध्ये ना पोषण तत्व भरपूर प्रमाणामध्ये असतात. तर इथे मी सगळी भोपळ्याची फुलं काढून आणलेली आहेत. मला आज 7 ते 8 फुलं मिळाली. ही जी फुलं आहेत ना, इथे थोडीशी कापून घेतली आहेत, म्हणजे आतमध्ये किडा वगैरे असेल ना, तर आपल्याला पटकन समजतो म्हणून. स्वच्छ अशी धुवून घेते आणि साफ करून घेते, कारण काय मातीला वगैरे चिकटलेली असतात ना त्यामुळे. इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि त्या बाऊलमध्ये 2 चमचे भरून तांदळाचं पीठ घेते. आतमध्ये बेसन घालून घेते 5 ते 6 चमचे. चवीप्रमाणे इथे मीठ घालून घेतलंय, हळद घातलेली आहे आणि मिरची पावडर अर्धा चमचा घातलेली आहे. इथे मी थोडासा ओवा असा हातावर रगडून घातलेला आहे, म्हणजे फ्लेवर छान येतो. त्याच्यानंतर कोथिंबीर घातली आहे आणि हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित असं एकजीव करून घेते. तर इथे माझं हे बॅटर बनवून तयार झालेलं आहे. एकदम पातळ पण नाही आहे आणि जाड पण नाही आहे. ही जी फुलं आहेत ना, ह्यांना मी बेसनच्या पिठाचं व्यवस्थित असं कोटिंग करून घेते. इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि तेल एकदम गरम असं झालेलं आहे. एकदम गरम गरम अशा तेलामध्ये ही भोपळ्याची फुलं सोडलेली आहेत. म्हणजे ही पटकन अशी वर येणार आणि एका बाजूने भाजल्याशिवाय आम्ही ही परतून घेणार नाही आहे. एका बाजूने व्यवस्थित अशी भाजल्यानंतरच इथे परतून घेते मी आणि त्याच्यानंतर दोन्ही बाजूनी परतून परतून व्यवस्थित अशी भाजून घेणार आहे. अशाच पद्धतीने ना भोपळ्याच्या फुलांची जशी भजी मी आता बनवते तशीच ओव्याच्या पानांची पण भजी बनवली जातात. खूप मस्त लागतात ओव्याच्या पानांची पण भजी. आणि तुम्हाला जर भोपळ्याची ही फुलं कुठे मिळाली तर नक्की घ्या आणि अशी भजी बनवून बघा. खूप अप्रतिम अशी होतात. ही जी भजी आहेत ना आमच्याकडे चपाती किंवा भाकरीबरोबर आणि डाळीची आमटी आणि भात असेल ना तर त्याच्याबरोबर आहाहा! खूपच मस्त लागतात. तुम्ही सुद्धा ही भजी आहेत ना नक्की एकदा बनवून बघा. एकदम वेगळ्या अशा चवीची ही भजी बनवून तयार होतात. अजिबात तेलकट होत नाहीत. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.